सर तो वीडियो प्ले कर। मी आहे राकेश. तुमचं सगळ्यांचं पारगी स्पॅरो चॅनलमध्ये स्वागत आहे. बरेच वर्ष झाले इथं जायचा प्लॅन करत होतो, पण प्रॉपर कुणी GPS लोकेशनच नाही दिली. एक दोनदा तर जाऊन पण वापस आलो. फायनली ह्यावर्षी जायला चान्स भेटला. एपिसोडच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी 3 लोकेशन ठेवल्या. ते पार्किंगचं, सुरुवातीची पाऊलवाटाची आणि प्लस व्हॅलीच्या सेंटरची. अख्खा एपिसोड बघा आणि तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. आमचा प्रवास सुरू कोथरूडपासून झाला. चांदनी आणि सूरज आम्हाला कोथरूडमध्ये घ्यायला आले आणि मग तिथून पुढं आम्ही चौघं एकसाथ प्लस व्हॅलीच्या दिशेने निघालो. रस्ता एकदम सोपा आहे. तामिनी घाटाच्या मधीच आहे प्लस व्हॅली. त्यामुळे जिथं हॉटेलचं पार्किंग डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलं आहे तिथे एक्झॅक्ट तुम्ही पार्क करा तुमची बाईक किंवा कार आणि तिथून पुढं पाऊलवाटाची सुरुवात जिथं आहे तिथपर्यंत जायचं चालत. आत्ता आम्ही आलो आहे प्लस व्हॅलीच्या एंट्री पॉईंटला. तुम्हाला GPS लोकेशन मी देणार, बाकी कोणी नाही देत. हे आमची गाडी गेली म्हणजे ती व्हाईटवाली. खूप वेगळ्या हे हाईट वगैरे ना. काश्मीर से कम है क्या? काश्मीरच वाटतंय या पॉइंटला. त्याचे रेज येतात. आता गाडी कुठं पार्क करायची आणि मेन एंट्री कुठून आहे ती दाखवतो. अशी एक झोपडी टाईप दिसेल. चला रे. हा इथे आलेले आहेत. हा दिसते पाऊलवाटा. तो इकडनं पाऊलवाट आहे. तो A प्लस. इथं असं आहे. खरं तर ती झोपडी लक्षात राहते समोरची. काही ठिकाणी उतरताना अवघड आहे, तेव्हा चांगले शूज घालून जावा. पाणी वाहत असताना इथं बिलकुल जाता येत नाही. पावसात तर कुणी खाली जात नसतं. आपण तर शिस्ती इग्नोर मारतो. अटेंडी हो फ्रेंड्सचे पण. दिल्लीमध्ये 21 तारखेला किती लग्न झाले? 81,000. वॉट? ते काय असेच भेटेल त्याला म्हणत चल लग्न करू. पबचा बाहेर थांबल्यासारखं. पण एक्झॅक्ट मध्ये आलो आता. चारी बाजूच्या मध्ये आलो. हे हा स्पायडर बघ इकडं. केवढा मोठा आहे तो. प्रॉपर पाणी जिथून वाहतं तिथं पोचलोय. आणि ह्या साईडला आहे देवकुंड. नाही इकडे इकडं सूरज म्हणतोय राईट, मी म्हणतोय लेफ्ट. पाणी पडताना पाणी कुठं फ्लो होत चाललंय या डायरेक्शन मध्ये. हां तुझं पण इकडे. हां बरोबर. ते पण आहे. इथून कुठून उलटं जाणार आहे पाणी. पॉईंट. हां बरोबर. पाणी इकडं वाहत चाललंय. देवकुंड पण इकडंच. आले जवळ आले. फुल क्लीन पाणी आहे.
रिफ्लेक्शन दिसतं पाण्यात. नाही स्पीकर नाही आणला. वो देखिए जानवर. बहुत सारे ऐसे जानवर होते हैं जो ऐसी जगह पे फंसते हैं और खुद का आशियाना बना लेते हैं. अभी हम उसे खाने की कोशिश करें. ह्याच्यात उडी मारतात. उडी मारायचं म्हणतो इथून. एक महत्त्वाची नोटीस, इथं भरपूर ॲक्सिडेंट होतात, त्यामुळे पोहता येत नसेल तर पाण्यात बिलकुल उतरू नका. चढता येते तिकडनं. एक मिनिट चांदणी मागे सर. ते आहे. अरे तेच की देवकुंड. इथं पोहूया आपण थोडं वेळ मग जाऊ. आमच्या सोबत जो आहे तो दुसरा, त्याने ऑलरेडी इथून उडी मारली आहे, म्हणून त्याला एक्झॅक्ट माहिती आहे कुठं खोले कुठं नाही. पोहता येत नसेल तर उडी नका मारू. हे लागलं नाही ना. किती खोल आहे? भरपूर खोल आहे. ग्रीन सिग्नल दिलाय उडी मारायला. पहिल्या 5 मिनिटातच चांदणीचा गोप्रो हरवला. मग चालू झालं आमचं रेस्क्यू मिशन. नशिबाने पाणी एकदम क्लिअर होतं म्हणून थोडंफार दिसत होतं, पण टोटल डेप्थ आहे 20 फुटाच्याहून जास्त. डोळे उघडून पाण्याच्या खाली काही दिसत नव्हतं, पण मोबाईल किंवा वॉटरप्रूफ कॅमेरा असेल तर खालचं एकदम क्लिअर दिसत होतं. मग आम्हाला तिथं दिसला गोप्रो. रेस्क्यू मिशन झालं. फायनली आमचं पोहणं परत चालू झालं. जस्ट झालं आमचं स्विमिंग करून. पुढं अजून एका ठिकाणी आम्ही जरा वेळ थांबणार आहे. तिथं असं फुल क्लिअर पाणी आहे, स्टार्टिंगला दिसलं होतं. आता इथं जरा ड्रोन वगैरे उडवणार आहे. झालंय फिरून. आता चालू आहे रिटर्नवरती पार्किंगला. आमचा ट्रेक कंप्लीट झालाय. असं सनसेट चालू आहे. आता पार्किंगमध्ये जाऊन घरी. आता असंच छान गोल सूर्य खाली येतो ना बघ. हळू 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 हळू. लय
एपिसोड आवडला असेल तर लाईक करा. नेक्स्ट एपिसोड असेल तोरणागडाचा. सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट वीक.